नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5 भाग ए विषय गणित घटक व्यवहारिक गणित या घटकामध्ये 1 नफा तोटा, 2 सेकडेवारी, 3 सरळ व्याज या उपघटकांचा समावेश होतो। त्यामध्ये 1 नफा तोटा या घटकामध्ये खरेदी किंमत, विक्री किंमत, नफा तोटा या बाबींचा विचार केला जातो। 2 सेकडेवारी या घटकामध्ये सेकडा, टक्के, शतमान या बाबींचा विचार केला जातो। 3 सरळ व्याज या घटकामध्ये मुद्दल, दर, सरळ व्याज आणि रास या बाबींचा विचार केला जातो। व्यवहारिक गणित या घटकाला परीक्षेमध्ये 16% भारांश आहे, म्हणजे यातील प्रत्येक घटकावर 2 ते 3 प्रश्न हमखास विचारले जातात। म्हणजे आपल्या लक्षात येतं की व्यवहारिक गणित हा घटक आपल्या दृष्टीने आणि परीक्षेच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे। तर मग चला आपण या घटकावर आधारित काही उदाहरणे आपण